सिंधुदुर्ग लाईव्ह टीम, फॉमेंतो रिसोर्सिस, ताज गोवा आणि सिद्धार्थ गोवान सावंतवाडी गरजवंत लोकांची अन्न पाण्याची व्यवस्था केली। खासा करून मायग्रंट कामगार जे आणि ज्यांच्या फॅमिली भुकेन तळमळटात तांचे खातीर ल्हान ल्हान भुरगीं बाळा घेवन हे लोक कामाक लागून मेळटा थंय आपलो संसार थाटतात। आता कोरोना लॉकडाऊनाक लागून तांचे पोटा पाण्याचे हाल जाल्यात। आज देश पूर्णपणे संकटात आहेत। आज इथले गोरगरीब लोक जे आज त्यांच्या अन्नापासून एक वेळचं अन्न त्यांना मिळताना फार मोठी त्यांना कसरत करावी लागत आहे, उपासमारी होत आहे, त्यांना एक वेळचं जेवण मिळत नाही आहे आणि त्याचमुळे कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे। खरं तर सिंधुदुर्ग लाईव्ह अशा सामाजिक उपक्रमांना नेहमीच प्राधान्य देत असतं आणि आम्ही ते राबवत असतो, पण यामागे खऱ्या अर्थाने जर फॉमेंतो ग्रुप आणि सिद्धार्थ गोवा म्हणा किंवा गोवा ताज म्हणा यांचं आम्हाला मोठं पाठबळ मिळालं आणि त्यांच्या माध्यमातूनच आज आपण हे या लोकांपर्यंत हे जेवण आम्ही पोचवू शकत आहे। ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांनी याच पद्धतीने पुढे येऊन प्रत्यक्षात आज उतरणं मैदानात गरज आहे। ये चीज़ बोलना चाहता हूँ कि इतना दिन लॉकडाउन हुआ था कि जिस चीज़ हम लोग के प्रॉब्लम में फंसे हुए थे, लेकिन हम लोग को सब चीज़ मतलब नाम उम इंटरव्यू सब जो ग्रेजुएशन के सारे सुविधा के लिए पुलिस ने सब चीज़ करके गया था, लेकिन ये सुविधा हम लोग को नहीं दिया। लेकिन आज मतलब आज ये सुविधा हम लोग को मिल रहा है। इतना दिन में हम आप लोग को धन्यवाद मैं बोलना चाहता हूँ।